Good morning, student. Today we see this next chapter of issue of shares. So this first points of classification of share capital. So this number one, authorized nominal or registered capital. So this authorized capital is the maximum capital authorized by memorandum of association that a company can raise by issuing shares. So this first of authorized capital in this includes in this memorandum of association. It is also called as registered capital as it is mentioned in the capital clause of memorandum of association, and the company pay stamp duty on this amount at the time of incorporation. Authorized capital is called considering the need of capital of a company at present and in future. Authorized capital is also called as nominal capital as usually a company never issue the entire authorized capital. For example, M Limited company has authorized capital of rupees 10 lakh which can be divided into 1 lakh equity shares having a face value of rupees 10 each. So this authorized capital जे काय अथॉराइज आहे कॅपिटल त्याला आपण अधिकृत किंवा नाममात्र किंवा नोंदवलेले भांडवल असे म्हणतो. आता अधिकृत भांडवल जे काय सांगितले पहा, अधिकृत भांडवल हे कंपनीच्या घटनापत्रकामध्ये नमूद केलेले असते. त्याचबरोबर त्या भांडवल आपण काय नोंदवलेले भांडवल असेही म्हणतात. हे घटनापत्रकाच्या भांडवल या कलमामध्ये नमूद केलेले असते आणि कंपनी स्थापनेच्या वेळी त्या रकमेवर मुद्रांक शुल्क भरले जाते. जेव्हा आपण हे भांडवल काय अधिकृत भांडवल जेव्हा आपण निश्चित करतो त्यावेळेस त्या भांडवलावरती काय कंपनीमध्ये मुद्रांक शुल्क भरून त्याला काय केलं तर ते भांडवल हे काय केलं तर निश्चित केले जाते. कंपनी वर्तमान आणि भविष्यातील भांडवलाची गरज लक्षात घेऊन अधिकृत भांडवलाची गणना करते. म्हणजे सध्या आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला किती भांडवल लागणार आहे म्हणजे चालू स्थितीमध्ये आणि भविष्यामध्ये या दोन्ही वेळ आपल्याला किती भांडवलाची गरज लागणार आहे त्याचा अंदाज घेऊन त्या भांडवलाची निश्चिती केली जाते. अधिकृत भांडवलास नाममात्र भांडवल असे म्हटले जाते कारण कंपनी अधिकृत भांडवल कधीच पूर्ण वाटप करीत नाही. अधिकृत भांडवलात वाढ करायची असल्यास घटनापत्रकामध्ये काय करावं तसा बदल करून घ्यावा लागतो. समजा फॉर एक्झाम्पल असं म्हणायचं म्हटलं तर समजा एम लिमिटेड ही कंपनी आहे, तिचे अधिकृत भांडवल हे 10 लाख रुपये आहे. तर त्याची विभागणी 1 लाख समहक्क भागांमध्ये केली जाईल आणि त्याच्या एका भागाची किंमत हे 10 रुपये असे ठरवले जाईल. म्हणजे 1 लाख जर एकूण भाग आपण विकले आणि एका भागाची जर किंमत आपण 10 रुपये ठेवली तर साहजिकच त्यातून आपल्याला जमा होणारे भांडवल हे 10 लाख रुपये इतके असणार आहे. सो दिस नेक्स्ट पॉइंट्स ऑफ इश्यू अँड अनइश्यू कॅपिटल. Issue capital is that part of authorized capital which is offered by the company to prospective investors for subscription. Thus, it is the share that the company is offering to the public to buy. The balance part of authorized capital not offered to the public is called as unissued capital. In future, the company can issue share from the unissued capital. The issue capital of the company may be equal to or less than the authorized capital. आता इश्यू कॅपिटल जे आहे विक्रीस काढलेले आणि विक्रीस न काढलेले भांडवल म्हणजे नेमकं काय ते विक्रीस काढलेले भांडवल हे अधिकृत भांडवलाचाच एक भाग आहे. ते तिच्या जे काही कंपनीचे काय भावी गुंतवणूकदार आहे त्या भावी गुंतवणूकदारांना ते काय करते वाटप करते. म्हणून कंपनी भाग खरेदीसाठी काय करते जनतेला आव्हान करते. तर आव्हान न केलेल्या जे काही उर्वरित अधिकृत भांडवल आहे त्या अधिकृत भांडवलाला विक्रीस न काढलेले भांडवल असे म्हणतात. कंपनी भविष्यात विक्री न केलेल्या भांडवलातून भाग वाटप करू शकते. कंपनीचे विक्रीस काढलेले जे काही भांडवल आहे हे अधिकृत भांडवल इतके किंवा त्यापेक्षा कमी असू शकते. उदाहरणार्थ समजा एम लिमिटेड ही कंपनी आहे, त्या कंपनी विक्रीस काढलेले एकूण भांडवल हे समजा 4 लाख आहे ज्याची विभागणी 40 समहक्क भागांमध्ये केली असेल.
तर जर त्याची दर्शनी किंमत ही 100 इतकी ठेवली असेल तर एकूण आणि विक्रीस न काढले भांडवल हे 6 लाख, ज्याची विभागणी 60,000 समहक्क भागांमध्ये केली असेल आणि त्याची दर्शनी किंमत ही 10 इतकी असू शकते. म्हणजेच कंपनीला समजा एकूण 10 लाख भांडवलाची, आपण सुरुवातीला पाहिलं, एकूण 10 लाख भांडवलाची जर भांडवल जमा करायचं असेल तर विक्रीस काढले भांडवल हे 4 लाख आणि न विक्रीस काढले 6 लाख, अशी एकूण टोटल कंपनी 10 लाख भांडवलाची काय करू शकते, उपलब्ध करून घेऊ शकते. मात्र त्याची विभागणी ही कंपनी विक्रीस काढले भांडवल आणि विक्रीस न काढले भांडवल या दोघांमध्ये काय करत असते, वर्गीकरण करत असते. सो दिस नेक्स्ट पॉइंट्स ऑफ subscribed and unsubscribed capital. Subscribed capital is that part of issue capital which has been subscribed or taken up bought by investor and subscriber. The public may or may not subscribe for the entire issue capital. Hence, that part of the issue capital not subscribed by the investor is called as unsubscribed capital. Thus, the subscribed capital may be equal to or less than the issue capital. प्रत्यक्ष विकलेले आणि प्रत्यक्ष न विकलेल्या भागाचा म्हणजे काय, तर घेतलेले काय जे काय भांडवल आहे हे भांडवल हे विक्रीस काढलेल्या भांडवलाचाच एक हिस्सा आहे किंवा गुंतवणूकदाराने खरेदी केलेले भाग आहे. लोकांकडून विक्रीस काढलेल्या भाग भांडवलाची पूर्ण खरेदी होते किंवा होत नाही, म्हणून त्या न घेतलेल्या भाग भांडवलाला न खपलेले भांडवल असे म्हणतात. म्हणून खपलेले भांडवल हे विक्रीस काढलेल्या भांडवला इतके किंवा त्यापेक्षा कमी असू शकते. फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर सुद्धा एम ही कंपनी आहे, तिने विक्रीस काढलेले भांडवल एकूण 4 लाख रुपये आहे म्हणजेच एकूण 40,000 समहक्क भाग आणि एका भागाची किंमत 10. तेव्हा कंपनीने खपलेले भांडवल रुपये 3 लाख असेल, जे 30,000 समहक्क भागांमध्ये विभागलेले असेल. आणि मग एकूण समजा 4 लाख कंपनीने भाग विकायला काढलेले आहेत, त्यातले 3 लाख हे खपलेले भांडवल आहे. मग न खपलेले भांडवल किती, तर 1 लाख. मग त्या 1 लाखामध्ये काय केलं, त्याची विभागणी केली जाते. म्हणजेच ते 1 लाखाची विभागणी 10,000 समहक्क भाग आणि एका भागाची किंमत 10 रुपये अशी केली जाते. सो दिस नेक्स्ट पॉइंट्स ऑफ called up capital, uncalled capital and reserve capital. At the time of issue, full value of the shares is usually not demanded by the company. Company collect the full value of shares in installments as per its requirement of funds. Each installment is called as call. Called up capital is that part of subscribed capital which a company has collected or demanded to be paid by the shareholders. The balance capital which is not demanded from the shareholders is called as uncalled capital. Reserve capital is a part of uncalled capital. A company can decide to keep aside a part of its uncalled capital to be called up only at the time of winding up of a company to meet its financial requirements. मागणी केलेले भांडवल, न मागणी केलेले भांडवल आणि राखीव भांडवल. तर भाग वाटपावेळी कंपनी भागाच्या पूर्ण किमतीची मागणी करत नाही. कंपनी तिच्या गरजेनुसार सुलभ हप्त्याने मागणी करत असते. प्रत्येक हप्त्यास भाग हप्ता मागणी असे म्हणतात. मागणी केलेले जे काही भांडवल आहे हे घेतलेल्या भांडवलाचाच हिस्सा आहे, ज्याची कंपनी भागधारकाकडून मागणी करते. भागाची जी उर्वरित रक्कम ज्याची मागणी केलेली नसते, अशा ज्या काही भाग भांडवल आहे त्या भाग भांडवलाला मागणी न केलेले भांडवल असे म्हणतात. तर राखीव भांडवल म्हणजे काय, तर राखीव भांडवल हे मागणी न केलेल्या भांडवलाचाच हिस्सा आहे. कंपनी तिच्या विसर्जनावेळी वित्तीय गरजा भागवण्यासाठी मागणी न केलेल्या भाग भांडवलाची मागणी करते. उदाहरणार्थ म्हणायचं झालं तर समजा एम लिमिटेड ही कंपनी आहे. त्या एम लिमिटेड कंपनीने मागणी केलेले एकूण भांडवल हे 1,50,000 आहे, ज्याची विभागणी 30,000 समहक्क भागांमध्ये त्याची दर्शनी किंमत 10 प्रतिभाग अशी केली असेल, ज्यामधून रुपये 5 प्रतिभाग मागणी केली आहे. जर कंपनी
कंपनीने एक प्रतिभाग भांडवल राखीव भांडवल म्हणजेच 30,000 समहक्क भाग ₹10 प्रतिभाग दर्शनी मूल्याचे, ज्यामध्ये ₹30,000 राखीव भांडवल असते. न मागणी केलेले भांडवल हे 1,20,000 आहे, ज्याची विभागणी 30,000 समहक्क भाग प्रत्येकी किंमत ₹4 यामध्ये विभागले आहे. याची मागणी भविष्यात केली जाऊ शकते. म्हणजे अजूनही थोडक्यात सांगायचं झालं तर समजा ₹5 हा जर कंपनीचा भाग असेल तर ₹5 कंपनी समजा ₹1ची जर मागणी केली असेल तर ₹1ची मागणी केलेली भांडवल त्यातले जे काही 4 भाग जे शिल्लक राहतील ते 4 भाग एका झालं तर मागणी न केलेल्या भांडवलामध्ये काय केले त्याची वर्गवारी केली जाते की विभागणी केली जाते. सो दिस नेक्स्ट पॉइंट्स ऑफ paid up capital and calls in arrears. Paid up capital is the total amount of money actually paid up by the shareholders when the company has called up or demanded them to pay. The amount not paid up by the shareholders is called up as calls in arrears or unpaid calls. Every shareholder has to pay calls as and when the company demands. Failure to pay the calls may be led to forfeiture of shares. म्हणजेच काय, वसूल भांडवल आणि वसूल न झालेले भांडवल म्हणजे नेमकं काय, तर कंपनीने मागवलेल्या काही एकूण रकमेपैकी भागधारकांकडून प्रत्यक्ष मिळालेली रक्कम ही वसूल भाग भांडवल त्याला असं म्हटलं जातं. काही भागधारक भागावरील रक्कम देत नाहीत, म्हणजेच अशी रक्कम वसूल न झालेले भांडवल असते. ज्यावेळी कंपनी मागणी करेल त्यावेळी प्रत्येक भागधारकास रक्कम जमा करावी लागते. असे न केल्यास कंपनीद्वारे भाग जप्त केले जातात. बऱ्याच वेळा आपण मगाशीच पाहिलं की ज्यावेळेस कंपनी समजा ₹5चा भाग विकला असेल तर कंपनी ₹5 ॲट ए टाईम त्या व्यक्तीकडून मागवत नाही. तर आधी समजा त्याचे जे काही कॉल्स ठरत असतात, म्हणजे भाग हप्ता मागणी ठरत असते. मग आज ₹2, त्यानंतरला काही महिन्यानंतरला ₹2, त्या काही महिन्यानं ₹1 असे 2, 2 आणि 1 अशी त्याची काय केली ते भाग हप्ता मागणीमध्ये विभागणी केली जाते. मग तसंच म्हटलेलं आहे की कंपनीने एकूण मागवलेल्या रकमेपैकी भागधारकाकडून प्रत्यक्ष मिळालेली रक्कम ही वसूल भाग भांडवल आहे. म्हणजे कंपनीने एकूण ₹5चा भाग विकलेला आहे, त्यातले ₹3 आज मागवलेले आहे, तर ₹3ची रक्कम म्हणजेच काय ते वसूल भाग भांडवल आहे. आणि काही त्यातली जी काही शिल्लक रक्कम राहिलेली आहे ती वसूल न झालेल्या भांडवलामध्ये केली जाते. थँक्यू.